नमस्कार मंडळी, मी सिद्धेश आणि गप्पा गोष्टीच्या 8व्या भागात आपण चाललो होतो अशक्य सुंदर अशा काळ वॉटरफॉलला. सकाळीच बसमध्ये मस्तपैकी एन्जॉय करत थितबी या गावात आलो. नाश्त्यावर ताव मारत ट्रेक सुरू केला. पावसाने नटलेला सह्याद्री, धबधबे आणि आपली टीम, अजून कायच पाहिजे हो. मस्तपैकी ट्रेक करत झिपलाईन पर्यंत पोहोचलो. इथे पर हेड 100 रुपये देऊन झिपलाईन क्रॉस करून पुढे निघालो. येथून पुढे चालू होणार होता तो म्हणजे काळूचा खरा थरार. एक चूक आणि थेट स्वर्गात. संपूर्ण काळजी घेत त्या पॉइंटला येऊन पोहोचलो. अँड गाईज, इट वॉज वर्थ इट. द किंग ऑफ ऑल वॉटरफॉल्स इन महाराष्ट्र.